एक सेकंद द्या मला. हरे कृष्ण. क्षमस्व. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री गौरनेताई यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपादांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. आणि श्री ज्ञाननिष्ठ प्रभूजींना माझा साष्टांग दंडवत. मी या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरू करूया. सगळ्यांना जया एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण 6व्या अध्यायावरती आहोत आणि 6व्या अध्यायामधले ते 32 श्लोक पूर्ण झालेले आहेत. 32वा श्लोक रादर आहे. 31 श्लोक पूर्ण झालेले आहेत. तर आपण 32व्या श्लोकवर आहोत. ध्यान योग, आत्मसंयम योग. प्रभूजी वाचायचंय तुम्हाला श्लोकासह? हरे कृष्ण. हो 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 हरे येस. कृष्ण. हरे. वाचतो. पश्यति यो अर्जुन सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमो मतः. अनुवाद. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेने पाहतो, तोच परिपूर्ण योगी होय. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. जो कृष्ण भावित आहे तो परिपूर्ण योगी होय. त्याला आपल्या अनुभवाच्या आधारे सर्वांच्या सुखाची आणि दुःखाची जाणीव असते. जीवाच्या दुःखाचे कारण म्हणजे त्याला भगवंतांशी असलेल्या आपल्या संबंधाचे झालेले विस्मरण होय आणि सुखाचे कारण म्हणजे श्रीकृष्ण हेच मनुष्याच्या सर्व कर्माचे परमभोक्त आहे, सर्व भूमी आणि लोकांचे अधिपती आहेत आणि सर्व जीवांचे प्रामाणिक हितचिंतक आहेत, हे जाणणे होय. परिपूर्ण योगी जाणतो की प्राकृतिक गुणांमुळे बद्ध झालेला जीव हा श्रीकृष्णाशी असलेल्या आपल्या संबंधाची विस्मृती झाल्यामुळे त्रिविध भौतिक तापांच्या अधीन होतो. कृष्ण भावना भावित असलेल्या असलेला मनुष्य हा सुखी असल्या कारणाने तो श्रीकृष्णाच्या ज्ञानाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. परिपूर्ण योगी हा कृष्ण भावना भावित होण्याच्या महत्वाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करीत असल्याने तो जगातील सर्वोत्तम परोपकारी आहे आणि तो भगवंतांचा अत्यंत प्रिय सेवक आहे. नचे तस्मान मनुष्येषु कर्मै कस्मिने प्रिय कृतम महा. भगवद्गीता 18.69 मधील श्लोकाप्रमाणे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंतांचा भक्त हा सदैव सर्व जीवांच्या कल्याणाकडे लक्ष देत असतो आणि या प्रकारे तो वास्तविकपणे प्रत्येकाचा मित्र आहे. तो सर्वोत्तम योगी आहे कारण तो स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी योग सिद्धीची अभिलाषा करीत नाही, तर तो इतरांच्या हिताकरता प्रयत्नशील असतो. तो आपल्या बरोबरीच्या जीवांचा मत्सर करीत नाही. भगवंतांचा विशुद्ध भक्त आणि केवळ आपल्या वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा योगी यामध्ये हाच फरक आहे. पूर्णपणे ध्यान करण्यासाठी एकांतवास स्वीकारलेला जो योगी असतो
तो प्रत्येक मनुष्याला कृष्ण भावना भावित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भक्त्या इतपत परिपूर्ण असू शकत नाही. हरे कृष्ण हरे माता. कृष्ण हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित व्यक्ती म्हणून परिपूर्ण योग्याचं जी व्याख्या दिलेली आहे ती म्हणजे कृष्ण भावना भावित व्यक्ती. कारण आपण बघितलं की आत्म इंद्रियांवांचे तारू नाम काम आणि श्रीकृष्णांच्या इंद्रियांसाठी श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारू नाम प्रेम की ज्या भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी आणि भगवंतांना की सर्व कर्मांचे परमभुक्ता भगवंत आहेत. पण ज्याला या प्राकृतिक जसं आपण म्हटलं की या तीन गुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा जेव्हा या प्रकृतीच्या सान्निध्यात येतो तेव्हा तो कुठेतरी त्या तीन गुणांच्या प्रभावाखाली आणि तो सगळ्या या काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या सगळ्या षट्रूपांनी आणि पूर्णपणे असा बांधला जातो. आणि त्यामुळे मग तो इतका तो काय म्हणतो ना आपण त्याला की निश्चित म्हणजे कुठेतरी कंटॅमिनेट होतो कुठेतरी तो त्याच्यामध्ये इतकी इम्प्युरिटी अशुद्धता येते आणि म्हणून मग त्या प्रकारे तो भगवंतांचं त्याला विस्मरण झालेलं असतं. पण कृष्ण भावना भावित व्यक्तीला म्हणून सर्वश्रेष्ठ आणि परिपूर्ण योगी म्हटलेला आहे. कारण भगवंतांचा हा भक्त सदैव सर्व जीवांच्या कल्याणाकडे लक्ष देत असतो आणि या प्रकारे तो वास्तविकपणे प्रत्येकाचा मित्र आहे. तो सर्वोत्तम योगी आहे. कारण की त्याच्या मनातली जी कृष्ण भावना आहे ती प्रत्येकाच्या आपले प्रभुपाद की इतके शुद्ध भक्त भगवंतांचे की इतकं प्रत्येकाच्या बद्दल विचार करून की प्रत्येक व्यक्तीला कृष्ण भावना भावित बनवण्याचा जो पण केलेला आहे ते मिशन आहे. आणि म्हणूनच आपल्या गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून जे परदेशात गेले आणि तिथे काहीही कुठलाही लवलेश नाही माहिती नाही महाभारत नाही माहिती श्रीकृष्णांचं माहिती नाही फक्त प्रभुपादांना आम्ही फॉलो करतो आहोत. आणि प्रभुपाद म्हणूनच की त्या प्रत्येकाच्या मनामध्ये मग कुठल्याही प्रकारची ती हिप्पी व्यक्ती असू दे अंमली पदार्थांच्या आहारी गेलेली व्यक्ती कुठल्याही अशा अशा ठिकाणी जाऊन प्रभुपाद उभे राहिलेत की जिथे सामान्य मनुष्य उभा राहू शकणार नाही. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये म्हणून तो सर्वोत्तम योगी आणि तो परिपूर्ण सर्वांचा मित्र म्हणून ठेवतो तो. कारण तो सगळ्यांच्या कल्याणासाठी जगतो आणि म्हणूनच तो स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी योगसिद्धीची अभिलाषा करत नाही तर तो इतरांच्या हिताकरता प्रयत्नशील असतो. तो आपल्या बरोबरींच्या जीवाचा मत्सर करीत नाही आणि भगवंतांचा विशुद्ध भक्त आणि केवळ आपल्या वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा योगी यामध्ये हाच फरक आहे. शुद्ध भक्त आणि म्हणजे कर्म योग आणि कर्म कांड ही फक्त सकाम कर्मामध्ये अडकलेली व्यक्ती जी आहे ती इतरांचा विचार करू शकत नाही. आणि म्हणूनच तो जो ज्याने परिपूर्ण ध्यान पूर्ण रूपाने ध्यान करण्यासाठी एकांतवास जरी स्वीकारला असला तो योगी म्हणवला जात असला तरी कृष्ण भावना भावित करण्याचा प्रयत्न करण्याच्या भक्त्या इतपत तो परिपूर्ण असू शकत नाही. तिथे तुलनाच केली जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच त्या अष्टांग योगामधल्या अष्टांग योगापेक्षा सुद्धा भक्ती योग भक्ती योग हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. जिथे भगवंतांशी जोडली जाते व्यक्ती आणि तिथे कर्माचा कुठलाही त्याग न करता ते कर्म कृष्ण भावना भावित पद्धतीने केलं जातं. आणि तो व्यक्ती प्रत्येकाचा सुहृद असा मित्र असतो आणि तो सगळ्यांचा सखा असतो कारण तो प्रत्येकाच्या हितासाठी झटत असतो. योऽयं योगस्त्वया स्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चंचलत्वा स्थिती स्थिराम. पुष्पा माताजी वाचायचंय तुम्हाला? हरे कृष्ण. हरे कृष्ण पुष्पलता माताजी. आज योजना माताजी नाहीये बरेच जण नाही आज चार पाच वाचणार पण आज नाही म्हणाला, आज हे नाही. मधुसूदन, माताजी वाचतायत तुम्ही सांगितलेली योग पद्धती ही मला अव्यवहार्य आणि असह्य वाटते. कारण मन हे चंचल आणि अस्थिर आहे. तात्पर्य: सुचौ देशे पासून प्रारंभ होणाऱ्या आणि योगी परमहा या शब्दामध्ये अंत होणाऱ्या ज्या योग पद्धतीचे वर्णन भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केले त्या पद्धतीचा अर्जुनाने अस्वीकार केला. कारण त्याला वाटले की आपण ह्या योग पद्धतीचा अभ्यास करण्यात असमर्थ आहोत. या कलियुगामध्ये सामान्य मनुष्याला गृहत्याग करून वनामध्ये किंवा अरण्यामध्ये एकांतवासात योगाभ्यास करण्यासाठी जाणे शक्य नाही. या युगाचे लक्षण आहे की मनुष्याचे आयुष्य अत्यंत अल्प असेल आणि या अल्पायुषी जीवनासाठी सुद्धा त्याला अत्यंत कठीण संघर्ष करावा लागेल. साध्या व्यावहारिक साधनांनी सुद्धा आत्मसाक्षात्कार करून घेण्याकडे तो गंभीरपणे प्रवृत्त होत नाही. तर मग या कठीण योग पद्धतीबद्दल तर बोलायलाच नको. कारण या योग पद्धती जीवनविधी, आसनस्थ होण्याची पद्धत, स्थानाची निवड
आणि भौतिक कार्यापासून मनाला अनासक्त करणे इत्यादी गोष्टी नियंत्रित कराव्या लागतात. व्यवहार्य मनुष्य या नात्याने अर्जुन या योग पद्धतीचा अभ्यास करण्यास सर्व प्रकारे योग्य असला तरी त्याला या योग पद्धतीचे आचरण करणे अशक्य वाटले. तो राजघराण्यातील होता आणि असंख्य गुणांनी युक्त होता. तो महान योद्धा होता, दीर्घायुषी होता आणि सर्वात महत्वपूर्ण म्हणजे तो पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा निकटस्थ सखा होता. 5,000 वर्षापूर्वी आता आपल्याकडे आहेत त्यापेक्षा पुष्कळ चांगल्या सुविधा अर्जुनाकडे होत्या, पण तरीही त्याने ही योग पद्धती नाकारली. व वस्तुतः अर्जुनाने या योग पद्धतीचा अभ्यास केल्याचे आपल्याला इतिहासात कुठेही आढळत नाही. म्हणून वर्तमान कलियुगामध्ये या योग पद्धतीचे आचरण सामान्यतः अशक्य प्रायः समजले पाहिजे. अर्थात काही अत्यंत थोड्या दुर्मिळ मनुष्यांना ही योग पद्धती शक्य असू शकेल, परंतु सर्वसामान्य लोकांना ही एक अशक्य गोष्ट आहे. जर 5,000 वर्षापूर्वी ही स्थिती होती तर सद्यस्थितीबद्दल काय बोलावे. जे या योग पद्धतीचे विविध योग संस्थांमध्ये आणि योग वर्गामध्ये अनुकरण करीत आहेत ते जरी समाधानी असले तरी ते केवळ कालापव्यय करीत आहेत. त्यांना अभिष्ट ध्येयाचे पूर्णपणे अज्ञान आहे. हरे कृष्ण. अरे इथे अर्जुन भगवंतांना सांगतोय चंचलही हा हा पुढच्याही अध्यायात आपल्याला पुढच्याही श्लोकामध्ये जाणायचंय की ही योग पद्धती म्हणजे अष्टांग योगाची ही 8 अंग असलेली योग पद्धती ही अर्जुनाने नाकारलेली आहे का. जिथे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी अशा टप्प्याटप्प्याने या अष्टांग योगाच्या पद्धतीला अवलंबायचं आहे. परंतु अर्जुन म्हणतो आहे की जिथे इतकं मन चंचल आहे की वाऱ्याला एक वेळ मी धरू शकेन पण या मनाला मी धरू शकणार नाही, कारण मन हे प्रचंड चंचल आहे आणि त्याला इतकं काबू ठेवून कशा प्रकारे मी हे करता येईल. ही परिस्थिती कुठेतरी द्वापार युगामध्ये होती. 5,000 वर्षापूर्वी तिथे अनेक सुविधा अर्जुनाला उपलब्ध असून सुद्धा अर्जुनाने ती योग पद्धती नाकारली, कारण ती प्रॅक्टिकली इट वॉज इम्पॉसिबल, कारण खूप अशक्यप्राय अशी गोष्ट त्याला ती वाटली. आणि म्हणूनच अर्जुनाने या योग पद्धतीचा अभ्यास केल्याचं आपल्याला इतिहासात कुठेच आढळत नाही. कारण या योग पद्धतीचा अभ्यास केल्याचं कारण कशा प्रकारे त्या म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी सुद्धा आपण बघितलं की सत्ययुगाचं यज्ञ हा ध्यान योग होता, जिथे लाखो वर्ष लोक जगायची आणि त्यावेळेला ध्यान करून भगवंतांशी जोडलं जायचं. परंतु ही गोष्ट द्वापार युगामध्ये अर्जुनाने नाकारली आणि कलियुगाची तर काय परिस्थिती आहे हो, जिथे द्वापार युगामध्ये सुद्धा अर्जुन कुठेतरी त्याच्या मनात शंका आहे की आपण नाही ही योग पद्धती स्वीकारू शकणार आणि ती समाधीस्थ अवस्था गाठण्यासाठी म्हणजे भगवंतांशी जोडली जाणारी ती अवस्था गाठणं या तरी गोष्टीत कठीण आहे. कारण तिथे जागा कुठली निवडावी, कुठे बसावं, आसन, अनेक नियम आहेत. मग तिथे भौतिकतेशी बांधिलकी नको आहे. त्यानंतर प्राणायाम म्हणजे प्राणाचा आयाम, कुठेतरी शुद्ध अशुद्ध म्हणजे आपण जे अनुलोम विलोम करतो त्या प्राणायामाचा अभ्यास, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून तरीही भगवंतांना अर्जुन सांगतो आहे की हे करणं मात्र शक्य आहे, शक्यच नाहीये, कारण मन हे अत्यंत चंचल आहे आणि म्हणूनच या योग पद्धतीचे सॉरी योग संस्थांमध्ये आणि योग वर्गामध्ये अनुकरण करीत आहे, जे ते जरी समाधान असले तरी ते काळाचा अपव्यय करीत आहेत. कारण कुठेतरी ते फक्त शारीरिक गोष्टींची निगडीत गोष्टी करतात. सो कॉल्ड योगा म्हणजे योग पद्धती नाही. योगा म्हणजे फक्त आसनं आणि फक्त ते प्राणायाम शुद्धी क्रिया एवढाच भाग नसून त्याच्याही पुढे जाणं आहे. आणि म्हणूनच या भक्ती योगाच्या टप्प्यावरती भगवंत सांगतात की या भक्ती योगाने की ज्या 9व्या अध्यायापासून आपल्याला जाणायचंय, 7व्याच अध्यायापासून राहतात, पुढचाच अध्याय हा भक्तीचा योग आहे आणि या भक्तीच्या अवीट गोळीला आपण प्रत्यक्ष त्या अध्यायाच्या गोळीने निश्चितच जाणून घेणार आहोत. आणि म्हणूनच इथे अर्जुनाला हे चॅलेंजिंग वाटतंय की कशा प्रकारे मी या मनाला, चंचल मनाला कशा प्रकारे मी नियंत्रित करू शकतो. येस, हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. चंचलम ही मना कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरीव सुदुष्करम. हे कृष्ण, मन हे चंचल वृक्षंकुल
दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. मन हे इतके बलिष्ठ आणि दुराग्रही आहे की ते जरी बुद्धीच्या अधीन असले तरी ते कधी कधी बुद्धीवरही प्रभुत्व गाजवते. व्यवहारिक जगात अनेक विरोधी शक्तींचा सामना करावा लागणाऱ्या मनुष्याला मन संयमित करणे निश्चितच अत्यंत कठीण आहे. मनुष्याला मित्र आणि शत्रू दोघांबद्दलही कृत्रिम समभाव असू शकेल, पण अंतिमतः कोणताही सांसारिक मनुष्य असे करू शकत नाही, कारण मनाला संयमित करणे हे वादळी वाऱ्याला नियंत्रित करण्याहूनही कठीण आहे. वेदांमध्ये कठोपनिषद 1.3.3 ते 4 सांगितले आहे की आत्मानाम रथिम विद्धी शरीरम रथमेव च बुद्धिम तू सरांथीन विद्धी विद्धी मना मना विदम प्रग्रहम मे परग्रहम वच. में च इंद्रियामी हम हयानु हर्षवी हर्विषयांस्तेषु गोचरान् आत्मेन्द्रियं नो युक्तं भोक्ते च मनीषिणा. मनीषिणः. हे त्या रथाचं भौतिक सगळं वर्णन केलंय. देहामध्ये येस. येस भौतिक भौ- भौतिक देहरूपी रथामध्ये जीव हा स्वार आहे आणि बुद्धी ही त्यांची सारथी आहे. मन हे लगाम आहे आणि इंद्रिये घोडे आहेत. त्याप्रमाणे जीव हा मन आणि इंद्रियाच्या सहवासात सुख आणि दुःख उपभोगतो असे महान विचारवंत समजतात. बुद्धीने मनाला मार्गदर्शन केले पाहिजे, परंतु मन हे इतके बलवान आणि दुराग्रही आहे की ज्याप्रमाणे जुनाट रोग औषधाच्या गुणकारितेवरही मात करतो, त्याप्रमाणे मन मनुष्याच्या बुद्धीवरही मात करतो. मात त्याप्रमाणे करते मनुष्याच्या किती मग? बुद्धीवरही असे मन योगाभ्यासाद्वारे संयमित केले पाहिजे. परंतु अर्जुनासारख्या सांसारिक मनुष्याला असा योगाभ्यास व्यवहार्य नव्हता. आधुनिक मनुष्याबद्दल जर आपण काय बोलावे, येथे येथे योजलेली उपमा योग्य आहे की मनुष्याला वाहणारे वायूला आवरणे कठीण आहे आणि त्यापेक्षा कठीण म्हणजे उच्छृंखल मनाला आवरणे होय. मनाला संयमित करण्याचा सहज सुलभ मार्ग म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण नम्र भावाने हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन करणे. याची विधी आहे सममय मनाहा कृष्ण पदार विंदयो. मनुष्याने आपले मन पूर्णपणे श्रीकृष्णामध्ये रममाण केले पाहिजे. केवळ असे केल्यानेच मनास विचलित करणाऱ्या इतर गोष्टीमध्ये मन युक्त होणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. खूप छान असं हे उदाहरण दिलेलं आहे बघा, की म्हणूनच मन हे लगाम आहे, बुद्धी ही सारथी आहे, जीव हा स्वार आहे त्याच्यावर, आणि 5 इंद्रिय घोडे आहेत. आणि म्हणूनच मन इंद्रियांच्या सहवासात सुख किंवा दुःख उपभोगतं असे महान विचारवंत समजतात. परंतु बुद्धीने मनाला मार्गदर्शन केले पाहिजे. आणि मन इतके बलवान आणि दुराग्रही आहे की ज्याप्रमाणे जुनाट रोग, की मग खूप सुंदर प्रभुपादाने उदाहरण दिलंय की जुनाट रोग कशा प्रकारे औषधांच्या गुणकारितेवेळी, म्हणजे तो त्यांना इतका रेझिस्टंट की इतका तो स्टबर्न असतो तो रोग, की तो त्याच्यावरही मात करतो आणि त्या रोगाला अजिबात बरं होऊ देत नाही. त्याचप्रमाणे मन असतं. मन हे बुद्धीवरही मात करतं. मन हे बुद्धीवरती मात करून त्या आत्म्याला त्या प्रकारे त्या जीवात्म्याशी तसा प्रकारे मन योगाभ्यास म्हणून या मन मन त्याच्यावरती कुठेतरी कमांड करू शकतं आणि म्हणूनच जीवावरती कमांड करू शकतं. म्हणूनच कशा प्रकारे की त्या आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही, कुठेतरी फक्त त्या बुद्धीचा नाश होतोय आणि मनाला कुठेतरी अधपतित केलं जातंय. आणि म्हणूनच या मनाला संयमित करणं गरजेचं आहे. आणि हे संयमित करणं म्हणजे अर्जुनासारख्या सांसारिक, की अर्जुनाने सांगितलं चंचल ही मन कृष्ण, की चंचल आहे हो हे मन. मी एक वेळ वाऱ्याला धरू शकेन पण मी या मनाला धरू शकत. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की हे कठीण आहे पण अशक्य नक्कीच नाहीये. आणि म्हणूनच चैतन्य महाप्रभूंनी पूर्वी सांगितल्याप्रमाणे पूर्ण नम्रभावाने हरे कृष्ण महामंत्रांचं कीर्तन करणे म्हणजे निश्चितच हा सहज सुलभ मार्ग आहे की ज्या मनाला नियंत्रित करू शकेल. आणि याचा विधी आहे सवयी मन कृष्ण पदार विंदयोग. मनुष्याने आपलं मन पूर्णपणे, की पुढेही सांगितलंय मन्मना भव मद्भक्तो मध्याजिम्मा नमस्कुरु.
मामे वैश्यसी कौंतेय मात्माराम मत परायण, की कशा प्रकारे माझं तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती केंद्रित करणे प्रत्यक्ष भगवंत सांगतायत आपल्याला. आणि म्हणूनच कुठल्याही विचलित न करणाऱ्या इतर गोष्टींमध्ये मन निश्चितच युक्त होणार नाही, जेव्हा तुम्ही हरे कृष्णाच्या नामस्मरणामध्ये स्वतःला झोकून द्या आणि त्या नामस्मरणाची रुची आपल्या जिभेवरती वाढवा. भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच असंशयम महाबाहो मनो निर्गि दुनिग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. अभ्यासेन च कौंतेय. बघा भगवंत काय सांगतायत. हरे कृष्ण पुष्पलता माताजी. महामान भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभाऊ कौंतेया, चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. तात्पर्य: अर्जुनाने म्हटल्याप्रमाणे हेकेखोर मनाला वश करणे कठीण असल्याचे भगवंतांनी मान्य केले, पण त्याच वेळी भगवंत सुचवतात की अभ्यास आणि वैराग्याने मनाला वश करणे शक्य आहे. हा अभ्यास म्हणजे काय? सद्यस्थितीत पवित्र स्थळी निवास करणे, परमात्म्यावर मन केंद्रित करणे, मन आणि इंद्रिये संयमित करणे, ब्रह्मचर्य पालन करणे, एकांतवासात राहणे इत्यादी कठोर नियमांचे पालन कोणीही करू शकत नाही. तरीही कृष्ण भावनेमध्ये मनुष्य नवविधा भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो. या नवविधा भक्तीमधील सर्वप्रथम पायरी म्हणजे कृष्ण लीलांचे श्रवण होय. मनाला सर्व कल्मशांपासून शुद्ध करण्याचे हे दिव्य आणि प्रभावी माध्यम आहे. मनुष्य कृष्ण लीलांचे जितके अधिक श्रवण करतो, तितक्या तो अधिक प्रबुद्ध होतो आणि मनाला श्रीकृष्णापासून दूर नेणाऱ्या सर्व गोष्टीपासून अनासक्त होतो. ज्या कार्यामुळे भगवत भक्ती होत नाही, अशा कार्यापासून मनाला विरक्त केल्याने वैराग्याचे शिक्षण सहजपणे प्राप्त होते. वैराग्य म्हणजे भौतिक प्रकृतीपासून अनासक्ती आणि अध्यात्मामध्ये मन युक्त करणे होय. निर्विशेषवादी आध्यात्मिक अनासक्ती ही कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करण्यापेक्षा अत्यंत कठीण आहे. कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त असते ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण कृष्ण लीलांचे श्रवण केल्यामुळे मनुष्य आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. या आसक्तीला परेशानुभूती किंवा आध्यात्मिक तृप्ती असे म्हटले जाते. ज्याप्रमाणे भुकेला मनुष्याला अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होत असते, भुकेला असताना मनुष्य जितके अधिक खातो तितका तो समाधानी होतो आणि तितकीच शक्ती त्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे भक्तिपूर्ण सेवा केल्याने मनुष्याला दिव्य समाधान प्राप्त होते, कारण त्याचे मन भौतिक विषयापासून अनासक्त होते. हे कुशल उपचार आणि योग्य पथ्य किंवा आहार यामुळे होणाऱ्या रोगनिवारणाप्रमाणे आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करणे हा उन्मत्त मनासाठी केलेला कुशल उपचार आहे आणि कृष्णप्रसाद ग्रहण करणे हा रोग्यासाठी योग्य असे पथ्य आहे. हा उपचार म्हणजे कृष्ण भावनेची पद्धती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड. हरे कृष्ण. येस माताजी, एक मिनिट. हा हा. म्हणून भगवंत इथे सांगतायत की अशक्य नाहीये, की क्या अशा प्रकारे हे कठीण आहे, पण हा मार्ग अशक्य नाहीये. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की अभ्यास येणं तू कौंतेय, की योग्य अभ्यासाने तू नक्कीच या मनाला आणि इंद्रियांना संयमित करू शकशील. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगता आहेत की या मनाला वश करणं हे कठीण असलं तरी जेव्हा अभ्यास आणि वैराग्य
कुठेतरी त्या अनासक्त होणं. जेव्हा आपण भक्तीच्या मार्गावरती बघतो की श्रद्धा, साधू संत, भजन, क्रिया आणि अनर्थ निवृत्ती या भौतिकतेपासून कुठेतरी अनासक्त व्हायचं आहे. आणि म्हणूनच सद्यस्थितीत पवित्र स्थळी निवास करणं, या कठोर नियमांचं पालन करणं, ब्रह्मचर्य पालन करणं, हे इत्यादी कठोर नियमांचं प्रॅक्टिकली या गोष्टींचं सगळ्यांचं पालन करणं कठीण आहे. म्हणूनच भगवंत की इथेच 6व्या अध्यायामध्ये म्हणून त्या भक्तीच्या मार्गाला भगवंताने खूप छान समजावलेलं आहे की ह्या भक्तीच्या, नवविध भक्तीच्या ज्या सेवा आहेत त्याच्यामध्ये श्रवणम, आणि म्हणूनच कृष्ण लीलांचं श्रवण करणे ही मनाला सर्व कल्मशापासून शुद्ध करण्याचं हे दिव्य आणि प्रभावी माध्यम आहे. चैतन्य महाप्रभूंनी म्हटलंय चेतो दर्पण मार्जनम. जसं आरशावरची धूळ पुसल्याशिवाय आपला चेहरा आपल्याला आरशात स्पष्ट दिसू शकत नाही, तसं या हृदयावरचं कल्मश, या हृदयाला शुद्ध करायचंय. आणि ते शुद्ध करण्याचं काम कोण करतात? तर हा पवित्र नाममंत्र, पवित्र हरे कृष्णाचा महामंत्र, की या नामस्मरणाने निश्चितच त्या मनाला शुद्ध केलं जाऊ शकतं आणि त्या कल्मशांपासून दूर केलं जाऊ शकतं. अशा प्रकारे निश्चितच या सगळ्या अभ्यासाने आपल्याला त्या गोष्टी साधता येतात. आणि म्हणूनच मग ज्याप्रमाणे भुकेल्या मनुष्याला अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होते, आणि जितकं मनुष्य अधिक खातो तितका तो समाधानी होतो, तितकी शक्ती त्याला प्राप्त होते, तसंच भक्तीचं आहे हो. कारण म्हणून आजच प्रभूजींनी सांगितलं बघा सकाळी, आपल्या प्राणचैतन्य प्रभूजींनी, की आज जया एकादशी आहे, तर आज ग्रीड सोडू नका. म्हणजे जितकं जमेल तितकं नामस्मरण करा, की जितकी जमेल तितकी भक्ती मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच एक माळ करत असाल तर 2 करा, 3 करा, 16 करत असाल तर 18 करा, 20 करा. असं आपल्या भक्तीला स्वतःच आपण वाढवण्याचा प्रयत्न, आणि त्या नामस्मरणाच्या गोडीने निश्चितच ती अवीट गोडी आपल्या जिभेवरती आल्यानंतर निश्चितच त्या मनाला शुद्ध व्हायला वेळ लागणार. म्हणूनच ते दिव्य समाधान फक्त भक्तीपूर्ण सेवा केल्यानेच मिळू शकतं, आणि मगच ते भौतिक कल्मशांपासून आपल्याला अनासक्त करण्यासाठी मदत करू शकतं. हीच कृष्ण भावनेची पद्धत आहे. असंशया असं, सॉरी, मला तर तिथे काहीतरी असंयतात्मना, ओके, असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः. हरे कृष्ण. योजना माताजी वाचणार? हरे कृष्ण माताजी वाचते. हरे कृष्ण. ज्याचे मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे, असे माझे मत आहे. तात्पर्य: भगवंत सांगतात की मनाला भौतिक कार्यांपासून अनासक्त करण्यासाठी जो मनुष्य योग्य उपचारांचा स्वीकार करीत नाही तो कदाचित आत्मसाक्षात्कारामध्ये यशप्राप्ती करू शकतो. योगाभ्यासाचा प्रयत्न करताना मनाला भौतिक सुखोपभोगामध्ये रत करणे म्हणजेच वरून पाणी ओतताना अग्नी पेटवण्याचा प्रयत्न केल्याप्रमाणे आहे. मानसिक संयमनाशिवाय योगाभ्यास करणे म्हणजे केवळ कालापव्यय होय. योगाचा असा हा देखावा भौतिकदृष्ट्या लाभदायक असू शकेल, परंतु आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने पाहिल्यास असा योगाभ्यास व्यर्थ आहे. म्हणून मनुष्याने आपले मन निरंतर भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करून त्याला संयमित केले पाहिजे. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही तोपर्यंत ते स्थिर आणि संयमित होऊ शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा सहजपणे विशेष असे प्रयास न करता योगाभ्यासाचे फळ प्राप्त करतो, परंतु योगाभ्यासक कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय यशप्राप्ती करू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप छान. योगाविषयी आपल्याला आधी पण आपण म्हटलं की परिपूर्ण योगी हा कृष्ण भावना भावित व्यक्तीच असू शकतो, परंतु जो योगी नुसतं भौतिकतेपासून स्वतःला विरह, मग जे फलगू वैराग्य आपण बघितलं, की त्या फलगू वैराग्याने निश्चितच पुन्हा भौतिकतेमध्ये घसरण्याचा धोका असतो. आणि म्हणून इथे म्हटलेलं आहे की ती भौतिकतेमध्ये राहून त्या मनाला संयमित करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे कुठेतरी पाणी टाकायचंय वरून, पण ती आग आग पेटवण्याचा प्रयत्न, म्हणजे आध्यात्मिक करतोय पण पुन्हा भौतिकतेमध्ये आसक्ती आहेच. कसं आहे ना, ती प्रपंचात आहोत, जबाबदारी आहेत, पण ती भावना आहे ना, ती भावना वाढीस लागणं आणि त्या भावनेला कुठेतरी दृढ करणं हे फक्त नामस्मरणाने आणि भगवंतांच्या सेवेमध्ये हे शक्य आहे. आणि म्हणूनच भगवंतांच्या दिव्यमधी सेवेमध्ये जो संलग्न करून स्वतःला संयमित करू शकतो तो फक्त कृष्ण भावना भावितच व्यक्ती असू शकतो. पण एखादी योगी व्यक्ती ही कृष्ण भावना भावित, मग ही योगी व्यक्ती आहे ती फक्त
स्वतःच्या योगाभ्यासाने हे साधू नाही शकणार, तर त्याला भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि भगवंतांची सेवा करण्यामध्ये निश्चितच मग कृष्ण भावना भावित व्यक्तीला काहीच त्याच्यात जड नसतो. देर इज नो, काय म्हणतात ना त्याला, अटीज करू शकतो त्या गोष्टीतून. कारण कसं आहे की त्यांनी स्वतःला तसं जोपासलेलं असतं, त्या गोष्टी स्वतःला त्याप्रमाणे त्यांनी स्वतःला त्याचं मन तयार केलेलं असतं आणि त्या मनाला संयमित केलेलं असतं, मनाला नियंत्रित केलेलं असतं. बघा की भगवंतांनी भक्तीचे अनेक मार्ग 12व्या अध्यायात सांगितले, तेव्हा आपण नक्कीच जाणणार आहोत की मग भगवंत म्हणतायत की भगवंतांच्या या भक्तीच्या मार्गावर यायला अनेक ऑप्शन्स आहेत. तुम्ही असं नका असं करू की फक्त नामस्मरणाने निश्चितच त्या मनाची शुद्धता होणार आहे. पण जसं आपण म्हटलं नवविध भक्तीच्या सेवा आहेत, श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, वंदनम, स्मरणम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत ज्या भगवंतांच्या सेवेमध्ये आपल्याला दृढ करतात. आणि म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्ती ही आपोआपच या गोष्टींमध्ये स्वतःला झोकून देऊ शकते आणि आपोआपच त्याचं मन संयमित करायला कृष्ण भावना ही निश्चितच मदत करत असते. मग अर्जुन विचारतोय पुन्हा भगवंताना, अर्जुन उवाच, भगवंत अयतिः श्रद्धयोपेतो योगाचलत मानसः अप्राप्य योग संसिद्धी काम गतीं कृष्ण गच्छति. येस किरण प्रभूजी, मी श्लोक वाचून घेतला, तुम्ही वाचायचा असेल पुन्हा वाचू शकता. नाही, जरा मी नंतर वाचतो. हो चालेल. पुष्पा माताजी वाचू शकता, पुष्पलता माताजी हा, वाचू शकते. वाचा. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्ष हरे कृष्ण. तुमचा आवाज गेला माताजी. नाही, काहीतरी नेटवर्क कनेक्शन आहे. योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही. अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? तात्पर्य, योग्याच्या किंवा आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचे वर्णन भगवद्गीतेत करण्यात आले आहे. जीव म्हणजे हे भौतिक शरीर नाही, तर जीव हा शरीरापासून भिन्न आहे आणि सच्चिदानंद जीवनामध्येच तो सुखी होऊ शकतो. हे ज्ञान म्हणजेच आत्मसाक्षात्काराचे मूळ तत्व आहे. सच्चिदानंद जीवन हे शरीर आणि मन या दोहोपलीकडे आहे. आत्मसाक्षात्काराची प्राप्ती ही ज्ञान मार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास किंवा भक्ती योगाद्वारे होते. या प्रत्येक पद्धतीमध्ये मनुष्याला जीवाचे वैधानिक स्वरूप, त्याचा भगवंताशी असणारा संबंध आणि ज्या क्रियांद्वारे भगवंताशी तुटलेला संबंध पुनर्स्थापित होऊ शकेल आणि कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती होऊ शकेल, अशा क्रियांचा साक्षात्कार झाला पाहिजे. उपर्युक्त 3 मतपैकी कोणत्याही पद्धतीचा अवलंब केल्यास मनुष्याला यथाकाल निश्चितपणे परम लक्ष्याची प्राप्ती होते. भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितले आहे की या दिव्य मार्गावर अल्पशी प्रगती केल्यानेही मनुष्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकते. 3 मार्गापैकी भक्ती योग हा विशेष करून या युगासाठी योग्य आहे, कारण भगवत साक्षात्काराचा हा अत्यंत सहज सुलभ मार्ग आहे. या संबंधी पक्की खात्री करून घेण्यासाठी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या पूर्वीच्या विधानाला पुष्टी देण्याची विनंती केली. आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार मनुष्य प्रामाणिकपणे करेल, परंतु या युगासाठी ज्ञान मार्ग आणि अष्टांग योग हे मार्ग अनुसरण्यास अत्यंत कठीण आहेत. म्हणून निरंतर प्रयत्न करूनही अनेक कारणास्तव मनुष्य अपयशी ठरू शकेल. सर्वप्रथम मार्गाचा अवलंब करण्याइतपत मनुष्य प्रामाणिक नसेल. दिव्य मार्गाचे अनुसरण करणे म्हणजे मायाशक्तीशी युद्ध पुकारणे होय. यास्तव जेव्हा मनुष्य मायाशक्तीच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मायाशक्ती ही विविध प्रलोभनांद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करते. भौतिक शक्तीच्या गुणांमुळे बद्ध जीव हा पूर्वीच मोहित झालेला असतो आणि दिव्य साधना करते वेळी सुद्धा जीव पुन्हा मोहित होण्याची पावलोपावली शक्यता असते. यालाच योग चलित मानस अर्थात दिव्य मार्गावरून भ्रष्ट होणे असे म्हणतात. आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून भ्रष्ट होण्याचे काय परिणाम होतात हे जाणून घेण्याबद्दल अर्जुन जिज्ञासू आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाला पडलेले प्रश्न आहेत आणि आपल्याला निश्चितच त्याची क्लॅरिटी मिळती आहे की कशा प्रकारे अर्जुन भगवंतांना विचारू पाहतोय की सांसारिक आसक्तीमुळे कुठेतरी
प्रापंचिक जबाबदाऱ्यांमुळे, प्रापंचिक आसक्तीमुळे योगसिद्धी जर त्या योगाने पूर्ण केली नाही आणि अशा या इनकम्प्लीट म्हणजे अशा या अपूर्ण योगसिद्धीचं परिणाम हा काय होतो. आणि हे अर्जुनाला का विचारायचं आहे, कारण मग भगवंत म्हणत आहेत की शरीर, मग भगवंतांनी ज्या दुसऱ्या अध्यायापासून आपल्याला ज्ञान दिलेलं आहे की तू शरीर नाही आत्मा आहेस, आणि कशा प्रकारे सच्चिदानंद जीवनामध्ये तो आत्मा सुखी होऊ शकतो. कारण त्या आत्म्याला सच्चित आनंद, सच्चिदानंद म्हणजे सच की जे शाश्वत आहे, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आहे, आणि आनंदमय, आनंदमय जे भगवंतांचा हा जे भगवंतांचं स्थान आहे की सच्चित आनंद, ज्या आनंदमय कोशामध्ये भगवंत आपल्याला बघू इच्छितात. आणि भगवंतांना आपले भगवंत हे आपले पिता आहेत हो, आणि म्हणूनच या पित्याला आपली काळजी आहे. आणि म्हणूनच भगवंत आपल्याला जाणू इच्छितात की मग भगवंतांना सगळे भगवद्धामामध्ये परत हवेत, कोणी पुन्हा या भौतिक जगतामध्ये पुन्हा पुन्हा या चक्रामध्ये अडकू नये, हीच भगवंतांची इच्छा आहे. आणि म्हणूनच भगवंत त्याप्रमाणे आध्यात्मिकतेवर प्रगत होण्यासाठी आपल्याला हे ज्ञान पाहू इच्छितात. आणि म्हणून हे ज्ञान म्हणजे आत्मसाक्षात्काराचं मूळ तत्व आहे. आणि म्हणून हे शरीर आणि मन जे आहे, कारण हे शरीर म्हणजे स्थूल शरीर आहे, आणि सूक्ष्म शरीर जे आहे ते मन, बुद्धी आणि अहंकार या तीन गोष्टींनी बनलेले आहे. आणि शरीर हे कशाने, तर पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. पण या सगळ्यापासून हा आत्मा वेगळा आहे. आणि म्हणूनच या आत्म्याला शुद्ध ठेवायचं आहे. आणि म्हणूनच भगवंतांशी तुटलेला की जिथे विस्मरण झालेलं आहे, हा संबंध पुनर्स्थापित करणे, हे सगळं ज्ञानयोग, अष्टांग योग आणि भक्ती योगातनं निश्चितच साधता येऊ शकतं. आणि म्हणून दुसऱ्या अध्यायात भगवतांनी जो श्लोकाचा इथे रेफरन्स दिलेला आहे की नेहाभिक्रमनाशोस्ती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते बहुतो भयात. ती अगदी छोट्यातली छोटी सेवा सुद्धा भगवंतांच्या सेवेमध्ये केलेली छोट्यातली छोटी सेवा सुद्धा निश्चितच त्या मोक्षाचा मार्ग मिळवू शकते, मोक्षाची प्राप्ती करवण्यासाठी निश्चितच योग्य ठरू शकते. आणि म्हणूनच भक्ती योग हा निश्चितच विशेष करून या युगासाठी योग्य आहे. कारण भगवंत साक्षात्काराचा अत्यंत सुलभ असा मार्ग आहे, अत्यंत अवीट गोडी आहे या मार्गामध्ये. कारण इतक्या सुंदरपणे तो करू शकता येतो. 9व्या अध्यायामध्ये राजगुह्य ज्ञानात भगवंतांनी स्पष्ट केलंय की हे करण्यासाठी अत्यंत असं सुलभ आणि आनंद देणारी अशी गोष्ट आहे. कारण तुम्ही जेव्हा श्रवण करताय, कीर्तन करताय, स्मरण करताय, अर्चन करताय, की जे स्मरणम करताय, जी अर्चना, पुष्प अर्चना केली जाते, अशा प्रकारे पादसेवना, जे प्रत्येक या सेवेमध्ये जे प्रत्येक जण व्यग्र आहेत, त्या प्रत्येकाचं उदाहरणासह भगवंतांनी 9व्या अध्यायात आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग जी आत्मनिवेदन, मग साख्यम, दास्यम आणि आत्मनिवेदनम या सगळ्या सेवा, की आत्मनिवेदनम ज्या बलिराजाने स्वतःला पूर्णपणे समर्पित केलंय भगवंतांसमोर, की तिसरं पाऊल कुठे ठेवतं, माझ्या डोक्यावरती ठेव, म्हणून स्वतःचं डोकं तिथे दिलेलं आहे. अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीचा विचार की दान मी केलेलं आहे, आता 3 पावलीचं दान केलेलं आहे त्यांना, तर मी आता परत माझा शब्द घेणार नाही, त्याच्यामुळे तिसरं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर, मस्तकावर ठेवू शकता. अशा प्रकारे त्यांनी स्वतःला आत्मनिवेदन म्हणजे स्वतःला तिथे पूर्णपणे समर्पित केलेलं आहे. आणि म्हणूनच कसं आहे माहितीये का, की हा मार्ग आहे, हा कठीण आहे थोडा, पण अशक्य नाहीये. दिव्य मार्गांचं अनुसरण करणे म्हणजे मायाशक्तीशी युद्ध पुकारणे होय. यास्तव जेव्हा मनुष्य मायाशक्तीच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा ही मायाशक्ती विविध प्रलोभनांद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करते. हे आपण वेळोवेळी याची प्रचिती आपल्याला येऊ शकते. की बघा, की आपण एखादी गोष्ट म्हणतो की नाही, माझ्या मनात ते विचार यायला नको आहेत, तर ते मनात तेच विचार येणार हो, तेच मन तुम्हाला तेच पुन्हा विचाराने ग्रासणार. कारण तुम्ही सांगितले तसं नाही, कारण निश्चितच ते मन तुम्हाला जास्तीत जास्त ओढण्याचा प्रयत्न करतं, कारण तुम्ही तुमच्या मनाच्या कह्यात जात आहे. त्या मनाला स्वतःचा रिमोट कंट्रोल दिलेला आहे. पण हेच तुम्ही जर त्या भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे रममाण केलं, तर निश्चितच त्या भक्तीच्या मार्गावरती श्रद्धा, साधुसंग, भजनक्रिया, सत्संगामध्ये सतत राहिला, नामस्मरणाची गोडी तोंडावरती, मुखावरती असली, आणि भगवंतांच्या सेवेमध्येच स्वतःला पूर्णपणे व्यग्र करण्याचा आणि पूर्णपणे स्वतःला झोपून दिलं, तर निश्चित ही मायाशक्ती, कारण ही मायाशक्ती आहे ना, ती तितकीच स्ट्रॉंग आहे हो. कारण भगवंतांची परा आणि अपरा शक्ती या 7व्या पुढच्या अध्यायात ज्याचा उल्लेख येणार आहे, कारण या दोन्ही तितक्याच स्ट्रॉंग आहेत हो. म्हणून ही मायाशक्ती म्हणते, कसा तू जातोयस भक्तीमध्ये, मीच बघते. ही माया तितकीच स्ट्रॉंग आहे, जी आपल्याला ओढायला बघते त्याच्यामुळे. पण निश्चितच भौतिक शक्तीच्या गुणांमुळे बद्ध जीव हा पूर्वीच मोहित झालेला असतो, आणि दिव्य साधना करते वेळी सुद्धा जीव पुन्हा मोहित होण्याची ही अतिशय दाट शक्यता असते. म्हणून त्याला म्हटलं योग चलित मानस, की योग चलित मानस, चंचल मन आहे, त्यामुळे तर मन निश्चितच तिथे कुठेतरी मन हे द्विधा होऊ शकतं, आणि निश्चितच तिथे कुठेतरी पुन्हा त्या
भौतिकतेमध्ये घसरू शकतं. म्हणून त्याला फलगू वैराग्य म्हटलेलं आहे, की भौतिकतेला सोडलं, त्याग केला तरी पुन्हा त्या भौतिकतेमध्ये येण्याची खूप दाट शक्यता असते. म्हणून भगवंतांना अर्जुन विचारतोय की अशा अपूर्ण योगांचं काय होतं आणि त्यांना काय त्यांचं पुढे काय परिणाम होतात त्याचे, हे भगवंतांना अर्जुन विचारतोय. कच्चिन्नो हरे भय कृष्ण. विभ्रष्ट छिन्न छिन्ना भ्रमीव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणापती. येस माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी तुझे म्हणतो. वाचणार वाचा प्रभूजी, हरे कृष्ण. हो, वाचतो. हे महाभाव कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारा श्रील प्रभुपाद की जय. उन्नतीचे दोन मार्ग आहेत. जे भौतिकवादी आहेत त्यांना अध्यात्मामध्ये मुळीच रुची नसते, म्हणून ते आर्थिक विकासाद्वारे भौतिक प्रगती करण्यास उत्सुक असतात किंवा सकाम कर्माद्वारे उच्चतर लोकांची प्राप्ती करण्यास उत्सुक असतात. जेव्हा मनुष्य आध्यात्मिक मार्गाचा स्वीकार करतो तेव्हा त्याला सर्व भौतिक कर्माचा आणि सर्व प्रकारच्या तथाकथित भौतिक सुखांचा त्याग करणे आवश्यक आहे. जर महत्वाकांक्षी योगी अपयशी झाला तर तो वरकरणी दृष्ट्या दोन्ही दृष्ट्या आणि दोन्ही गमावतो. दृष्टीने पाहतो. अर्थात हा. तो भौतिक वरकरणी दोन्ही दोन्ही दृष्ट्या गमावतो. अर्थात तो भौतिक सुखाचाही भोग घेऊ शकत नाही किंवा आध्यात्मिक यशप्राप्तीचा आनंदही उपभोगू शकत नाही. त्याला कोणतेही स्थान नसते आणि तो एखाद्या छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे असतो. आकाशामधील एक ढग कधी कधी लहान ढगापासून सुटतो आणि मोठ्या ढगाला जाऊन मिळतो. परंतु जर हा ढग मोठ्या ढगाला मिळू शकला नाही तर तो वाऱ्याने वाहून जातो आणि अनंत आकाशात अस्तित्वहीन होतो. ब्रह्मणापती हा आध्यात्मिक ब्रह्मणापती ब्रह्मणः हा पती. हा. आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे. हा आणि हा साक्षात्कार मनुष्याने आपण स्वरूपतः आध्यात्मिक आहोत आणि परब्रह्म परमात्मा व भगवान या स्वरूपात प्रकट होणाऱ्या भगवंतांचे अंश आहोत हे जाणल्याने होतो. भगवान श्रीकृष्ण हेच परम सत्य आहेत आणि म्हणून जो परमपुरुषाला शरण जातो तोच यशस्वी योगी होय. ब्रह्म आणि परमात्मा साक्षात्काराद्वारे या जीवन ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी अनेकानेक जन्म घ्यावे लागतात. बहुनाम जन्मनामंते म्हणून दिव्य साक्षात्काराचा प्रत्यक्ष आणि परमश्रेष्ठ मार्ग म्हणजे भक्तियोग किंवा कृष्ण कृष्ण. भावना होय. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच दोन मार्ग दाखवलेले आहेत उन्नतीचे, की अध्यात्मामध्ये ज्यांना अजिबात रुची नाहीये आणि आर्थिक विकासाद्वारे त्यांना प्रगती करायची आहे, कामाद्वारे त्यांना प्रगती करायची आहे. मनुष्य जेव्हा आध्यात्मिक मार्गाचा स्वीकार करतो तेव्हा त्याला भौतिक कर्माचा आणि सगळ्या प्रकारच्या तथाकथित भौतिक सुखांचा त्याग करणे आवश्यक असते. पण महत्वाकांक्षी योगी अपयशी झाला तर तो वरकरणी दोन्ही दृष्ट्या कसं आहे, की तो ठरवतो जिज्ञासाने एकदम, की मला भौतिकतेपासून पूर्णपणे संन्यास घ्यायचा आहे आणि मला हे कुठल्याही गोष्टींमध्ये मला रस नाहीये आणि मला मोक्ष मिळवायचा आहे आणि मला त्या योगीच्या मार्गावरती आणि त्या मार्गावरती मला कुठेतरी उन्नत व्हायचंय आध्यात्मिक मार्गावरती. पण तिथे काय होतं, त्या भौतिक सुखांच्या त्यागामध्ये कुठेतरी अडकलेली ती व्यक्ती, ती त्याग करण्याच्या प्रयत्नामध्ये कुठेतरी तो आध्यात्मिकतेमध्ये पण पूर्णपणे येऊ शकत नाही. ना धड इकडे ना धड तिकडे. त्यासाठी प्रभुपादांनी आपल्याला ढगाचं उदाहरण दिलं, की लहान ढगापासून तो तिथून सुटतो आणि मग मोठ्या ढगामध्ये जाऊन मिळायला लागतो. पण जर हा लहान ढग मधल्यामध्येच कुठेतरी वाहून गेला तर त्याचं अस्तित्व तो स्वतःच गमावतो. आणि म्हणूनच इथे भगवंतांचे आपण अंश आहोत, की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या तीन तिगऱ्यांवर आपण जाणतो भगवंताला. पण परमात्मा या स्वरूपाला जाणून आपण हा परमात्म्याचाच अंश आहे हे जाणणं महत्वाचं असतं, की बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. आणि म्हणूनच जेव्हा आपण हे जाणतो तेव्हाच आपण स्वतःमध्ये ती आत्मसाक्षात्काराची भावना दृढ करण्याचा ऍटलिस्ट प्रयत्न करू लागतो.
आणि म्हणूनच इथे भगवंतांना जाणणं, की त्या टप्प्यावरती भगवंतांना जाणणं, की परमात्मा, आपण आत्मा आहोत आणि शरीर नसून आत्मा आहोत आणि आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, हे जाणल्याने तो आत्मसाक्षात्कार आणि ती आत्मिक भावना डेव्हलप झाली पाहिजे ना. आणि म्हणूनच भगवंत हे परमसत्य आहेत आणि जो परमपुरुषाला श्रेष्ठ जातो त्यांना अनेकानेक जन्म घ्यावे लागत नाही. जो भगवान रूपाशी, मग जो ब्रह्म आणि परमात्मा रूपाशी निगडित आहेत त्यांना अनेकानेक जन्म का घ्यायला लागतात? कारण तिथे कुठेतरी ते पुन्हा भौतिकतेमध्ये येण्याची दाट शक्यता असते, की ज्यांना सकाम कर्मामध्ये अडकले, सर्व सुखाची कुठेतरी उपलब्धी झालेली आहे, पण पुन्हा ते कर्म, पुन्हा ते पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा त्या मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यायला लागतोय. आणि म्हणूनच इथे कुठेतरी पुन्हा बहुनाम जन्म नामनते ज्ञान मानवान प्रपद्यते, की कशा प्रकारे पुन्हा पुन्हा जन्म घेऊन मग त्या अनेक जन्मांनंतर ते साध्य होतं. पण जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे त्याला परमश्रेष्ठ मार्ग हा भक्तीचा मार्ग, योग्य मार्ग असं माहिती आहे. आणि त्याला निश्चितच तो भक्तीचा मार्ग त्या भगवंतांच्या अं, अं, गोलोक धामाला नेण्यासाठी निश्चित मार्गस्थ करू शकतो. तर मला वाटतं अजून हरे एक 8 एक श्लोक आहेत. तर आपण आज इथे थांबूया, कारण की मला थोडंसं काय की आपल्याच ह्याची मीटिंग एक असते दर शनिवारी. तर पुढच्या वेळेला मी 3:30ला सुरू करेन ऍक्च्युली. तर ऍक्च्युली प्रभूजींबरोबर, नामनिष्ठ प्रभूजींबरोबरच मीटिंग असते. तर त्यासाठी थोडंसं काही कोऑर्डिनेशन करायला लागणार आहे मला. 5:30ला आहे तर त्यासाठी थोडीशी क्षमस्व. आपण पुढच्या वेळेला मला वाटतं संपवूया. आणि मी 3:30ला सुरू करेन मंगळ क्लास. त्याच्यामुळे मला वाटतं आता 47 म्हणजे एक 7-8 श्लोक राहिले आहेत आपले. पण कुठली घाई नको करायला, आपण निश्चित हळूहळू जाऊ. आणि आता पुढचं भगवंत तेच सांगतायत, आपण भक्तियोगाच्या टप्प्यामध्ये शिरतोय हळूहळू, जे भगवंतांनी आधीच सुरुवात केलेली आहे ज्या नवविध भक्तीच्या सेवा सांगून. आणि मग आता या जो कुठेतरी अपूर्ण राहते त्या युगाचाही भगवंत सांगतायत की काय होणार आहे, की निश्चित नुकसान कुठेच होत नाही. भगवंत आहे तो, भगवंत निश्चितच भक्ताचं रक्षण करता आहेत. आणि म्हणूनच भगवंत या भक्तीला निश्चितच वाया जाऊ देत नाही. परवा मी तो व्हिडिओ जेव्हा भगवंत प्रभू आहे ना, प्रभूजींना विचारलं की ती मुलगी 9व्या अध्याय इतका असंकलित, अहो म्हणजे ना मी सारखा सारखा तो ऐकते हो किती वेळेला. म्हणजे ती हो मुलगी इतकी अटीस, म्हणजे ते तुळशीची पानं तोडती आणि आपण असं म्हणतो ना, साधा हरे म्हणजे हरे कृष्णाचा महामंत्र तर ग्रेट, म्हणजे आपण जो मंत्र म्हणतो आहे किंवा आपण जो नुसतं काही गप्पा बोलतो आहोत त्याप्रमाणे ती श्लोक म्हणतीये हो. आणि असे तिच्या तोंडातले उच्चारही इतके स्पष्ट आहेत हो, इतके स्पष्ट, की मला वाटतं जेमतेम एक 4 ते 5 वर्षाची कमीच खूपच असेल. खूपच सुंदर आहे. म्हणजे हो अप्रतिम हो, अप्रतिम. म्हणजे प्रभूजींना विचारलं मी, तिथेच कुठेतरी दिसतंय की योगक्षेम वहाम्यम, म्हणजे तिची जी भक्ती आहे ते प्रभूजी म्हणाले की आता 90 ते 95 झालेली आहे. आणि ती फक्त थोडं काय तिचं कर्म करायला तिथे आलेली आहे, तेव्हा पुन्हा ती त्या भगवंतांच्या धामाला परत जाईल इतकं तिचं, म्हणजे निश्चितच ती कुठेतरी त्या मार्गावरती खूप वरच्या टप्प्यावरती आहे हो, खूप वरच्या टप्प्यावर. खूपच अशक्य, म्हणजे अद्भुत वाटतं ते, खूप अद्भुत वाटतं. म्हणजे इथे कुठेतरी प्रभूजी आपल्याला प्रचिती येते ना हो. म्हणजे आपण म्हणतो या कलियुगामध्ये सुद्धा ही हो प्रचिती हो हो ग्रेट आहे ना. बरोबर. त्यामुळे खूप Yes. आनंद वाटतो असं हे उदाहरण बघून. म्हणजे भगवंतांची ही लीला अगाध आहे, अगाध. हो खरोखर. तर आपण अशा थांबूया. वेळेला पुनर्जन्म आणि हे मान्य करावं लागतं. हो, ऍक्च्युली ऍक्च्युली गुरुजी, म्हणजे तेच आपण हो म्हणतो ना, हो की भगवंत म्हणतायत की जन्म घ्यायला लागतील, पण भगवंतांनी तो ठेवा तसाच ठेवला, की 40% पूर्ण केले असतील तर 41% तुम्ही सुरू करू शकता. तुमचं पुण्यकर्म पासून कुठे पुढे वाया चालू जाणार होतं. बरोबर. नाही. हा, निश्चितच ती तुमची भक्ती कुठेही वाया नाही जाणार. ती भक्ती तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. हा मोठं भगवंतांची मोठी देण आहे. नक्कीच. तर खूप छान. आपण थांबूया इथे. तर काही प्रश्न असतील या श्लोकांवरचे तर नक्की विचारा. काही मनामध्ये शंका असतील तर, किंवा काही टीका टिप्पणी असेल तर नक्की विचारा. योजना माताजी आज उशिरा आल्या माताजी. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. ते छोट्याची एक्झाम आहे ना, तर त्याचा अभ्यास घेता घेता हो, लक्षात नाही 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 आलं नाही, वेळ. ठीक आहे माताजी. प्रापंचिक हा, जबाबदारी तर हा. नक्कीच आज आहे, जरा सहज अटेंडन्स विचारलं. नाही, हरकत नाही. जे आज जसं हो. अटेंडन्स जरा कमीच ठीक आहे. आहे. हो येस हो प्रभूजी. हो. हा. नाही आज अटेंडन्स जरासा हो, कमीच नाही झाला तेच आहे आज. सायली माताजी आणि मला वाटतं त्या हो दुसऱ्या ज्या आहेत ना, विमल माताजी, मनीष त्या कोण सदाचारला पण जातात. विमल माताजी
मृणाली हो, मृणालिना का सदाचार. मीनल माताजी नाहीयेत. हो, तेच वेनल 4-5 भाषेत जणी का आज नाहीयेत, 4-5 जण नाहीयेत. बरोबर. तुमचं हे आहे ना चालू योजना माताजी भक्ती वृक्षाचा चालू केलायत ना हो सोमवारचा? हो, एक झालाय. आता सोमवारी होतो का नाही माहिती नाही, कारण मला वाटतं सायली माता जी कोइंबतूरला गेल्यात असं मला वाटतं, हो स्टेटसला हो, त्यांच्या अच्छा. दिसलं मला. आणि मीनल माताजी नाहीयेत का हा मग? हा, आणि मीनल माताजी पण नाहीये. हो, अच्छा, ठीक आहे, हरकत नाही. बाहेर असतील म्हणूनच त्यांनी पण जॉईन करू शकले नाही, तर शक्यतो क्लास चुकत नाही त्यांचा. हरकत नाही, जसं असेल त्याप्रमाणे. हा, पण करतात त्या. शक्यतो कंटिन्यू करा आणि शक्यतो भेटत जा, की जेणेकरून तुम्हाला त्या भक्ती वृक्षातनच तुम्हाला तो अभ्यास तुमचा अजून माताजी सखोल व्हायला मदत होईल नक्कीच. हो, नाही, मी क्विज सोडवायला पण चालू केल्यात. अरे पहिल्या अध्यायाचे क्विज झालेत माझे सोडवून. वा, खूप छान, हा. खूप छान. निश्चितच. आणि ते तुम्हाला हो काही हो शंका असतील म्हणजे इथेही विचारा तुम्ही मला, पण भक्ती वृक्षामध्ये ते डिस्कस करा एकमेकांचं. निश्चितच तुम्ही म्हणजे काही तुम्हाला अडलं असेल तेही एकमेकांना विचारा. इथेही नक्की क्लासमध्ये कधीही विचारा आपल्या वर्गामध्ये. त्यामुळे मला जे म्हणजे नसेल जे मला सांगता आलं लगेच, तर मी तुम्हाला रेफर करून सांगेन, सिनियर डिवोटीजना विचारून सांगेन. पण नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन लगेच होईल. आणि टेक्निकल काही इश्यू असतील ती सुद्धा सांगा काही असतील तर. ठीक आहे. सो आपण हो, चालेल थांबूया. चालेल चालेल माताजी. ठीक आहे. हरे कृष्ण. हा. ही प्रार्थना म्हणते. अरे हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे कृष्ण. पुन्हा एकदा जया हरे कृष्ण एकादशीच्या हरे शुभेच्छा कृष्ण. सगळ्यांना. आणि जितकं नामस्मरण करता येईल आपली तितकं काळजी नक्की करा. घ्यावी. नामस्मरणाच्या जास्तीत जास्त माळास करा. आणि भक्तीच्या या मार्गावरती आपण अजून उन्नती साधण्याचा प्रयत्न करूया. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे सादर प्रणाम. हरे कृष्ण.